हॅलो फ्रेंड्स, मी प्रणिता। आज आपण साबुदाण्यापासून एक स्वीट डिश बनवत आहोत। त्याला तुम्ही साबुदाणा कस्टर्ड असं पण बनवू शकता। आणि साबुदाणा तर सर्वांच्या घरी उपलब्ध असतोच। चला तर वळूया रेसिपीकडे। नमस्कार, प्रणितास किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। इथे मी एक बाउल घेतलंय, त्याच्यात 1 कप साबुदाणा टाकते। ही साबुदाणा एकदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। धुवून झाल्यावर ह्याच्यात मी थोडं पाणी टाकते आणि 3 तास आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे। तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजवू शकता आणि माझ्यासारखी घाई असेल तर कमीत कमी 3 तास तरी ह्याला भिजवून घ्यायचं आहे। इथे 3 तासानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणे बऱ्याचपैकी फुलला आहे। आपल्याला असंच मॅशी पाहिजे। साबुदाण्याचे एक्स्ट्रा पाणी आहे ते चाळणीमध्ये टाकून आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे साबुदाणे सुट्टे होतील। इथे मी कढई ठेवले, त्याच्यात 3 कप दूध टाकणार आहे। जर तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर तुम्ही 2 कप दूध घ्या। माझ्याकडे मिल्क पावडर नाही म्हणून मी इथे 3 कप दूध घेतले आणि हे अर्धा कप दूध मी बाजूला ठेवणार आहे। हे अर्धा कप जे दूध आपण बाजूला ठेवलं होतं त्याच्यात 1 चमचा व्हॅनिला कस्टर्ड पावडर टाकते। चांगलं मिक्स करून घेऊया। आपल्याला इथे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला दुधाला 1 उकळी येईपर्यंत थांबायचं आहे। उकळी आल्यानंतरच आपल्याला इथे साबुदाणे टाकायचे आहे। जर तुम्ही दुधाला उकळी येण्याच्या आधी जर तुम्ही साबुदाणे टाकायला गेले तर ते चिकट होऊ शकतात। दुधाला उकळी आल्यावरच आपल्याला साबुदाणे टाकायचे आहे। इथे मी साबुदाणे टाकते। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। 1 उकळीपर्यंत आपल्याला असंच स्टर करत राहायचं आहे। इथे मी कस्टर्ड पावडर टाकून घेतलंय। तुम्ही बघू शकता साबुदाणे एकदम सुट्टे आहे। इथे थोडे पण चिकट नाही झालेले आहे। ह्याचं कारण आहे दुधाला उकळी आल्यानंतर आपण साबुदाणे टाकले म्हणून। साबुदाणे चांगले शिजले की चेक करायचं आहे। शिजल्यावरच आपल्याला इथे साखर टाकायची आहे। जर तुम्ही साबुदाणे शिजले नाही आणि साखर टाकायला गेले तर ते चिकट होऊ शकतात। इथे माझे साबुदाणे शिजून झालेले आहे। आता 1 कप साखर टाकते। साखर तुम्ही चवीनुसार टाकू शकता। मिक्स झाल्यावर आपल्याला हे 2 मिनिटं ठेवायचं आहे। तर मी गॅस बंद केला आहे। एका बाउलमध्ये काढून घेते आणि रूम टेम्परेचरवर आपल्याला हे 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे। 10 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये थोडं कूल व्हायला ठेवायचं आहे। मी फ्रीजमधून आता ते बाउल काढून घेतलंय। आता ते आपण सर्व करूया। इथे मी ग्लासेस घेतले सर्व करण्यासाठी आणि माझ्याकडे काही फ्रूट्स होते ते मी टाकणार आहे। तुम्हाला फ्रूट्स नाही आवडत असेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालू शकतात। मी ॲपल होतं ते टाकते आणि ते आपलं साबुदाणा कस्टर्ड बनवलं होतं ते टाकते। थोडे पेर टाकते। पेर टाकल्यानंतर मी साबुदाणा कस्टर्ड टाकते परत आणि वरून डाळिंबाचे दाणे टाकते। ते दिसायला पण चांगले दिसतात आणि खायला पण छान वाटते। त्याच्यामुळे क्रंच येतो, एक वेगळी टेस्ट येते। आणि तुम्हाला जर फ्रूट नाही टाकायचं असेल तरी चालेल। आणि माझ्याकडे डाळिंब होतं त्याचे दाणे काढून टाकते आणि हे थोडे बदामचे तुकडे टाकते। तुम्हाला जेव्हा खायचं असेल तेव्हाच तुम्ही फ्रूट टाका। जर तुम्ही आधीच फ्रूट टाकलं त्याच्यातलं पाणी सुटतं आणि ते आंबट होते। त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हा खायचं असेल तेव्हाच तुम्ही त्याच्यात फ्रूट टाका। इथे बघू शकता माझे साबुदाणा कस्टर्ड रेडी आहे। ही एक वेगळी पद्धती आहे। तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कशी बनली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। लवकरच भेटूया नेक्स्ट रेसिपीला। तोपर्यंत हसत राहा, खुश राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा।